विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आता सीईटी ची एग्जाम होऊन बरेच दिवस झालेत, बरोबर आहे। आणि तेव्हापासून आपला अभ्यास स्टडी ऑलमोस्ट थांबलेला आहे प्रत्येकाचा। बरं, गेले एक महिनाभर आपण रिसर्च करतोय, कोणतं कॉलेज चांगलं आहे, कोणतं कॉलेज बेस्ट आहे, कोणती ब्रांच घ्यावी, ब्रांच कॉम्प्रोमाइज करायचं का कॉलेज कॉम्प्रोमाइज करायचं, या सगळ्या गोष्टीत आपण भरपूर रिसर्च केलेला आहे, बरोबर आहे। ऑप्शन फॉर्म तुमचे तयार आहेत, 29 तारखेपासून ते पण सबमिट करणार आहेत आणि 3 तारखेला आपल्याला अलॉटमेंट मिळतील, बरोबर आहे। पण एक मुद्दा असा महत्त्वाचा आहे, गेले 3-4 दिवस झालं मुलं पण मला रोज विचारतायत की M1 कधी स्टार्ट करणार आहे। आता ती वेळ आलेली आहे, आजपासून मी M1 चा क्रॅश कोर्स लॉन्च करतोय। सुरुवात लेक्चर्सला उद्यापासून होणार आहे आणि आजचा दिवस उद्याचा दिवस आम्ही ॲडमिशन घेणार आहोत आणि 25 तारखेपासून क्रॅश कोर्स स्टार्ट होईल। आता पहिली गोष्ट म्हणजे बरं का की क्रॅश कोर्समध्ये मी काय करतोय की मुंबई युनिव्हर्सिटी आणि पुणे युनिव्हर्सिटी, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीचा एक कोर्स एकत्र लॉन्च करतोय। मी तुम्हाला सांगू का, पार्शल डेरिव्हेटिव्ह आहे, डिफरन्शियल कॅल्क्युलस आहे, मॅट्रायसेस आहे, असे टेलर सिरीज किंवा बरेचसे काही पॉईंट्स आहेत ना बरं का बाळांनो, ऑलमोस्ट दोन्ही युनिव्हर्सिटीसाठी सेम आहेत। आता काही टॉपिक पुणे युनिव्हर्सिटीसाठी नसतील जे मुंबई युनिव्हर्सिटीसाठी आहेत, पण काही मुंबईत आहेत की जे पुण्यात नाही आहेत, असं पण असू शकेल, बरोबर ना? सांगा बघू। म्हणजे मला सांगायचं काय होतं की मी दोन्ही युनिव्हर्सिटीचा कोर्स एकत्र लॉन्च करतोय, ओके। मुद्दा असा आहे की मला काय सांगायचं आहे बघा, की मला जी मुलं भेटलेत आत्तापर्यंत त्यांचा एक प्रश्न असा बऱ्याच मुलांचा होता की आम्ही 11वी 12वीत प्रॉपर मॅथ्स कंप्लीट झालेलं नाही आहे, बेसिक थोडंसं कच्चं आहे, अशा वेळेस इंजिनिअरिंगला घेऊ का, मला ते अवघड तर जाणार नाही का, असे बऱ्याच मुलांचे प्रश्न होते। मी तुम्हाला सांगू का, जेव्हा आम्ही हा कोर्स लॉन्च करतोयच आम्ही, लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही तो कोर्स घ्याल, परचेस कराल, व्हिडिओ लेक्चर बघाल ना बाळांनो, तुम्हाला इंजिनिअरिंगचा मॅथ्स मी गॅरंटी देतो की एकदम सोपं वाटेल। हा खूप सोपं आहे। उलट मी तुम्हाला सांगू का, हे 11-12चं जे मॅथ्स होतं ना, ते तुलनेत इंजिनिअरिंगपेक्षा थोडंसं टफ होतं। इंजिनिअरिंगला सांगतो कॉम्प्लेक्स नंबर जो टॉपिक आहे एकदम इझी आहे, पार्शल डेरिव्हेटिव्ह एकदम इझी आहे। होतं काय की त्या लेवलला तुम्हाला फक्त शिकवलं गेलं पाहिजे। आम्ही आमच्या इथं काय करतोय बघा की आता कॉम्प्लेक्स नंबर या टॉपिक पासून उद्याला सुरुवात होणार आहे, ओके। महत्वाचा मुद्दा काय की तिथं मी फ्रॉम बेसिक सगळं तुमचं कव्हर करणार आहे। तुम्हाला कोणतीही गोष्ट अशी डायरेक्टली फास्ट अशी शिकवली जाणार नाहीये, आपलं बेसिक कच्चंच आहे बऱ्याच मुलांचं, हे कन्सिडर करूनच आम्ही ते शिकवणार आहे, ओके। म्हणजे मुद्दा काय की M1 चा आमच्याकडे कोर्स तुम्ही जॉईन केला तर त्याला क्रॅश कोर्स कधी कधी माझ्याकडे म्हणलं जाईल, पण तो क्रॅश कोर्स असा नसणार आहे, डिटेल सेमिस्टरमध्ये तो कोर्स आम्ही घेणार आहे। म्हणजे काय होणार आहे की सगळाच पोर्शन, आता असं होतं बरं का की काही कोर्स कसे अवेलेबल असतात की टोटल सिलेबस त्याच्यावर म्हणजे सगळे लेक्चर्स एकदमच अपलोड केले जातील, आम्ही तसं करणार नाहीये। सोमवार ते शुक्रवार तुम्हाला रोज एक लेक्चर अपलोड केलं जाईल, ओके। टॉपिक संपल्यानंतर MCQ वरती टेस्ट घेतली जाईल, ओके, आणि रविवारची सुट्टी राहील, ओके। आता महत्वाचं काय बघा की M1 बरोबर आता ऍडमिशन घ्यायचं कसं मी तुम्हाला सांगतो। 4 नंबर मी इथं प्रोव्हाइड केलेत। पहिला नंबर माझाच आहे, जगदाळे सरांचा नंबर आहे, माझ्या मुलाचा पण नंबर आहे आणि कुलकर्णी सरांचा नंबर आहे। या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, तुम्हाला डिटेलमध्ये आणखीन काय माहिती हवी असेल ते विचारू शकता, ओके। 4 पैकी आणि होतं काय, आमचा तर हा 4था ते 5वा क्रॅश कोर्स आहे आत्तापर्यंतचा, गेल्या 2 वर्षातला। मग या कोर्समध्ये काय होतं, जसं आम्ही कोर्स लॉन्च करतो, आमचा अनुभव आहे हे 4ही नंबर तुम्हाला उद्या कदाचित बिझी लागू शकतील, एवढे कॉल येतात, ओके। आणि काय होतं की प्रत्येकाच्या शंकांना उत्तर देताना वेळ लागतोय, ओके। त्यामुळे कदाचित असं होईल की 4हीचे 4ही नंबर तुम्हाला बिझी लागतील, अशा वेळेस तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवला तरी चालेल, ओके। आम्ही तुम्हाला रिप्लाय नक्की करू। मेन पॉईंट काय, कारण आम्ही मात्र काय करतोय की यावेळेस ॲपवरती कोर्स लॉन्च करतोय। गेल्या वर्षी आम्ही यूट्यूबवरती एनलिस्टेड व्हिडिओ दिले होते, यावर्षी ॲप आहे, त्यामुळे तुम्हाला फोन नाही जरी नाही लागला तर तुम्ही सह्याद्री ट्युटोरियल्स हे ॲप डाउनलोड करा, ओके। तिथं कोर्समध्ये तुम्हाला स्टोअर हा एक ऑप्शन येईल, स्टोअरमध्ये तुम्ही कोर्स बघितलं तर तुम्हाला Maths-1 पुणे युनिव्हर्सिटी आणि मुंबई युनिव्हर्सिटी तुम्हाला कोर्स मिळेल, तिथून तुम्ही तो परचेस करू शकता, ओके। मग तुम्ही ऑनलाईनच तो कोर्स परचेस करायचा आहे, तिथूनच तुम्ही करू शकता। आणखी काय शंका असतील तर तुम्ही या नंबरवर कॉल नक्की करा। बरं, हे झालं मॅथ्सचं। मी तुम्हाला सांगू का की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की RG लेक्चरर्स फिजिक्ससाठी बेस्ट चॅनल आहे। RG लेक्चरर्स सुद्धा आपल्याबरोबर फिजिक्सचा कोर्स लॉन्च करतील।
1 ते 2 आठवड्यात तुम्हाला तो कोर्स पण मिळेल. आणि मी तुम्हाला सांगू का, मला गेल्या वर्षीचा अनुभव आहे की बऱ्याच मुलांना फिजिक्ससाठी कोर्स हवाच होता. आणि मला माहिती आहे की RG लेक्चर्सचे सर आहेत, राहुल सर आहेत ना, ते फिजिक्स एकदम बेस्ट घेत आहेत. मग ते पण मुंबई युनिव्हर्सिटी आणि पुणे युनिव्हर्सिटी तुम्हाला तो कोर्स नक्की प्रोव्हाइड करतील. यश आराध्य आहे, त्याच्याशिवाय बोलणं माझं सुरूच आहे. तुमचं कोडिंग रिलेटेड काही पॉईंट्स असतील तर यश दादा देखील तुम्हाला ते प्रोव्हाइड नक्की करायचा प्रयत्न करेल. मग आता मी तुम्हाला सांगतो काय बघा, की पहिली गोष्ट म्हणजे इंजिनिअरिंगसाठी फर्स्ट सेमिस्टर मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्यातल्या त्यात M1 सारखा सब्जेक्ट विनाकारण मुलांनी भीती निर्माण केलेली असते, म्हणजे भीती निर्माण झालेली असते मुलांच्या मनात की मॅथ्स अवघड आहे. मी तुम्हाला सांगू का, हा मॅथ्स हा विषय आहे ना, हा का मुलांना त्रास देतो मला कळत नाही आहे. पण असं बोलायला मी तुम्हाला गेलोय, पण माझं पण तसंच होतं ना. मला 10वी पर्यंत मॅथ्स हा माझा फेवरेट सब्जेक्ट होता. जसं 11-12 मध्ये गेलो तसं प्रॉपर गायडन्स न मिळाल्यामुळं मॅथ्सची भीती निर्माण झाली होती माझ्या मनात. ओके, 11-12 मध्ये कायम मी मॅथ्समध्ये फेल व्हायचो आणि हे मी इंजिनिअरिंगमध्ये पण कंटिन्यू ठेवलं होतं. मी तुम्हाला सांगू का, M1 मला 2 अटेम्प्ट लागले, M2 ला सुद्धा 2 अटेम्प्ट लागले. पहिल्यांदा फेल, दुसऱ्या अटेम्प्टमध्ये पास, कसं तरी पास काठावर. पण M3 ला जाताना सिनियर्सनी एवढी भीती निर्माण केली होती की खूपच अवघड आहे M3. ओके, कारण त्यात इंटिग्रेशन खूप असायचं आणि इंटिग्रेशन तुम्हाला माहिती आहे, परत भीती वाटते. मी सांगू का, पहिल्या अटेम्प्टला मी M3 ला गेलोच नाही, तयारी नव्हती. दुसऱ्या अटेम्प्टला गेलो पण तिथेही तयारी नव्हतीच, 4 मार्क फक्त मिळाले होते. पण आता असं वाटायला लागलं होतं मला की मॅथ्समुळं पूर्णपणे इंजिनिअरिंग सोडावं लागतं का. पण त्या दरम्यान एक चांगला क्लास मिळाला, त्या सरांनी एवढं मोटिवेट केलं की त्या क्षणापासून माझं लाईफ चेंज झालं. आणि तोच माझा रोल तुमच्या बाबतीत पण असणार आहे. काही अवघड नाही. मी तुम्हाला सांगू का, मी अगदी झपाटल्यासारखा अभ्यास करायला सुरुवात केली होती. म्हणजे मेन म्हणजे सरांनी काय केलं माहिती आहे का, की मला पहिली गोष्ट क्लिअर केली की फॉर्म्युले पाहिजेत परफेक्ट ट्रिग्नॉमेट्री मधले, फॅक्टरायझेशन, डिफॅक्टरायझेशन, sin 2x, कंपाऊंड अँगलचे फॉर्म्युले, बेसिक तेच गरजेचं आहे. ते एकदा परफेक्ट असेल ना, काही प्रॉब्लेम येत नाही. काही माझं आहे का, डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन उलट 12th स्टँडर्डला टफ होतं, इंजिनिअरिंगला ते बिलकुल टफ नाही आहे. मग तेव्हापासून सांगू का, मी एवढ्या झपाटून अभ्यासाला सुरुवात केली आणि M3 मध्ये मला 69 स्कोर त्यावेळेस झाला होता आणि तो बेस्ट स्कोर होता. ओके, मग हेच मला तुमच्या बाबतीत पण घडवायचं आहे. तुम्ही उत्सुक आहात मला माहिती आहे. ऑलरेडी हजारो मेसेज आलेत, हजारो मेसेज व्हॉट्सअपला आलेत. ओके, काहींनी टेक्स्ट मेसेज सुद्धा केलेत, काहींनी यश दादाला सुद्धा मेसेज करून ठेवलेत की सरांचा कोर्स कधी लॉन्च होतोय. एवढी आतुरता तुम्हाला आहे, कारण मला माहिती आहे मी तुम्हाला बेस्ट मोटिवेट तर करत राहणार आहे. तुमचा कॉन्फिडन्स नेहमी मी वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. बरं, या कोर्समध्ये जे टॉपिक आहेत ना, ते मी आणि जगदाळे सरांनी मिळून शिकवलेले आहेत. म्हणजे काही लेक्चर्स माझे आहेत, काही लेक्चर्स जगदाळे सरांचे आहेत आणि जगदाळे सरांचे लेक्चर्स सुद्धा बेस्ट आहेत, काही डाऊट नाही, लक्षात घ्या. मग या कोर्समध्ये आम्ही दोघांचे लेक्चर्स प्रोव्हाइड केलेले आहेत. आता एवढं ठीक आहे असं मला वाटतंय, पुन्हा एक व्हिडिओ नक्की तयार करेन. ओके, बऱ्याच जणांना वाटतं डेमो लेक्चर्स, तर 25 तारखेचं पहिलं लेक्चर कदाचित आम्ही डेमो लेक्चर्स देण्याचा सुद्धा प्रयत्न करू. ओके, आणि कोर्स आता लॉन्च केलेला आहे. तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, कॉल करून आमच्याशी बोलून तुम्ही कोर्स परचेस करा, नो डाऊट. कॉल लागत नसेल, मला माहिती आहे बऱ्याचशा मुलांनी ऑलरेडी ठरवलेलंच आहे की कोर्स लॉन्च झाला की परचेस करायचा. ओके, मग त्यामुळं वेळ न घालवता तुम्ही कोर्स परचेस करा. पण लेक्चर्स उद्या संध्याकाळपासून सुरुवात होईल. आणि लेक्चर्स कसे असतात माहिती आहे का, सांगू का, इंजिनिअरिंगची एक खासियत तुम्हाला मी सांगतो की PYQs, तिथं पण PYQs आहेत, लक्षात घ्या. जसं CETत PYQ होतं ना, तसं इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा PYQ आहेत. सिलेक्टेड टॉपिक मधले सिलेक्टेड न्यूमेरिकल्स आम्ही घेणार आहोत, प्लस तुम्हाला रोजचा होमवर्क दिला जाईल. ओके, आणि सांगू का, एका टाईपचे 5 ते 7 क्वेश्चन, जास्तीत जास्त 8-10 क्वेश्चन्स करा. तुमच्या पेपरमध्ये त्यातलेच क्वेश्चन्स रिपीट होतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता इथून पुढे काळजी करू नका. ओके, आणि M1चा कोर्सच्या निमित्तानं आपला अभ्यास सुरू होणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, मग तुमचा सपोर्ट पाहिजेच, कॉल करा, कोर्स परचेस करा. ठीक आहे, ऑल द बेस्ट, धन्यवाद.